कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवार जिल्ह्याच्या समुद्र किनारी भागात जोरदार वाऱ्याचो रुद्रावतार. आज कारवार जिल्ह्याच्या समुद्र किनारी प्रदेशात आणि अरबी समुद्रात 40 ते 50 किलोमीटर वेगान वारे व्हावून जनजीवन भयभीत झाले. या वाऱ्यान समुद्राच्या पाळान रुद्र नर्तनान 5 ते 6 फूट उंचेचे पाळ वेगान किनाऱ्यार वयताले. या पाळाच्या ओघान आणि वाऱ्यान समुद्र किनारो कातरून वचून किनाऱ्यार दवरले होडी आणि मच्छीमाराले शेड्डाक खूब नुकसान झाले. या वाऱ्यान आणि समुद्राच्या पाळान समुद्र किनाऱ्याच्या भागाची आहुती झाली. कारवार समुद्र किनारी भागात समुद्रान उग्र रूप धारण केल्ल्यान मच्छीमारी लोकांक खूब नुकसान जाला. या वाऱ्याचो वेग आणि समुद्र किनारा इतलोच न्ही तर लागींच्या प्रदेशात या वाऱ्याचो फटको बसलो अशें प्रसार माध्यमांक माहिती दिला. लॉरी आणि टूर ट्रॅव्हल वाहनामध्ये भयानक अपघात. कारवार यल्लापूर तालुक्यातल्या इडगुंदी लागी लॉरी आणि टूर ट्रॅव्हल वाहनामध्ये झालेल्या भयानक अपघातात 15 विद्यार्थी जखमी झाली घटना घडली. बಳ್ಳारी हांच्या संजय गांधी डिप्लोमा कॉलेजचे विद्यार्थी आणि बाकी मुर्डेश्वर आणि इतर पर्यटकांसाठी आयिल्ले विद्यार्थी आशिल्ले. इडगुंदी शाळेलागी विरुद्ध दिशेने येयल्या लॉरीन धडक दिल्ल्यान ट्रॅव्हल वाहनात आशिल्ले 15 पर्यटक विद्यार्थी गंभीर जखमी झाले. जखमीक यल्लापूर आरोग्य केंद्रात दाखल केलात. तातूंतले 6 जण गंभीर जखमी जाल्ल्यान फुडल्या उपचारासाठी हुबळी हिंगा धाड दिलात. हे प्रकरण यल्लापूर पोलीस स्टेशनात नोंद जाला.
जोडा तालुक्यात पावसाचो धुमाकूळ सुरूच. कारवार. जोडा तालुक्यात जोरदार पावसान सगळेच कडेन धुमाकूळ घायल्यान जनजीवनाचेर परिणाम जाल्लो आसा. ह्या पावसाक लागून तालुक्यातल्या 80 ग्रामपंचायत क्षेत्रातल्या नुजी केळमळे हिंगा कृष्णा आचारी हेमगेल घराचेर छप्पर पडिल्ल्यान मोठे नुकसान जाल्लें आसा. पावसा वांगडा वाऱ्याचो वेग चड आशिल्ल्यान जायत्या जाग्यार झाड पडून ग्रामीण वाठारांत वीज पुरवण खंडीत जाला. यल्लापूर पौर कर्मचाऱ्याक नूतन वसतिगृहाची भेट दिले आमदार शिवराम हेब्बार. कारवार जिल्ह्याच्या यल्लापूरच्या मत्स्य गल्लीत पौर कार्मिकाल्या वसतिगृहाचे आमदार शिवराम हेब्बार यांनी उद्घाटनानंतर आदेशपत्र वितरण करून कार्यक्रमा उद्देशून उलयले. ही वसतिगृहा सुमार 1.75 कोटी रुपये किमतीची सगळी 12 सुसज्जित वसतिगृह निर्माण केलात. या वेळार जिल्हा पंचायत माजी सदस्य विजय मिराशी, शहर पंचायत अध्यक्ष नर्मदा नायक, उपाध्यक्ष अमित अंगडी, स्थायी समिती अध्यक्ष अली VS भट, शिरीष प्रभू, सुनंदा दास आणि पक्षाचे इतर प्रमुख अधिकारी हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.